या गिअर बॉक्स हाऊसिंगमध्ये RPM चेंज करण्यासाठी 2 गिअर दिलेले आहेत, 17-21 आणि 21-17 हे 2 गिअर आपल्याला अल्टर करून माती बारीक करण्यासाठी आपल्याला गिअर चेंज करून रोटावेटरचा RPM आपण वाढवण्यासाठी याच्यामध्ये 2 गिअर पेअर दिलेले आहेत। ट्रॅक्टरच्या मॉडेलनुसार आपल्याला ह्या रोटावेटरचे स्पर गिअर चेंज करून RPM ट्रॅक्टरसोबत मॅच करून द्यावं लागते, ठीक आहे। तर RPM ट्रॅक्टरसोबत मॅच करण्यासाठी इथं दिलेलं आहे, तिथं स्पर गिअर कितीचा गिअर पेअर वापरून आपल्याला ट्रॅक्टरसोबत RPMचं मॅच करायचं आहे। त्यासाठी इथं आपल्याला एक क्लस्टर दिलेला आहे, त्या क्लस्टरवरती गिअर पेअर कुठला सेट वापरायचा ते दिलेलं आहे।